डिस्कशन झाले रागिणीसोबत, तिचा स्वभाव खूप आवडला मला आणि तेव्हा समजलं की शी इज द परफेक्ट मॅच फॉर मी. अँड जसजसे आमचे डिस्कशन्स बोलणं वाढत गेलं तसंतसं ती अजून मोकळेपणाने बोलत होतो आम्ही एकमेकांशी. सो ती एकदम कॉन्फिडंट आहे, करिअर ओरिएंटेड आहे. सो मी जे शोधत होतो एका मुलीमध्ये, सो ते मला रागिणीमध्ये मिळालं आणि त्या क्षणी डिसाईड केलं होतं की हीच आहे ती. सो इट वॉज लाईक अ ड्रीम कम ट्रू फॉर मी. बघा हल्दी न माखली आली लाली गोऱ्या गाली उतू उतू चालली. कुणासंगे कुठे कशी कधी कधी कळेना, कुणासंगे कुठे कशी कधी कधी कळेना. कुण हळुवार गाठ देश माझी बांधतो, कुण हलकेच तारका साची छेडतो. कधी कधी देतो कोणी नजरेचा इशारा, कोणी हरपून देतो.
नजरेची अशी चढते विडते जादू नजरेची अशी नकळत वेड बावऱ्या जीवान लाभते मन विसरून वाट सैर भैर अरे गुलाबाची कली कशी हलदी न माखली आली गाली लाली लाली उतू उतू चालली कुणासंगे कुठे कशी कधी कधी कळे ना कुडळ वार गाठ रेश माझे बांधतो कधी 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 देतो कोणी नजरेचा इशारा कुणी हरपून देह भान त्यात गुंततो रिगार्डिंग फॅमिली रागिणीचे घरचे सगळेच चांगलेत स्वभावाने आणि म्हणजे समजून घेतात दुसऱ्याला काही झालं तरी इंटरॅक्शन्स चांगले होते सगळं स्टार्ट टू एंड म्हणजे कधीच काही इश्यूज आले नाहीत अँड एव्हरीथिंग वेंट वेल सो रितेश दादा म्हणा अनुजा वहिनी म्हणा दे आर व्हेरी सपोर्टिव्ह केअरिंग आणि आई म्हणा पप्पा सो दे आर व्हेरी लवली पीपल आणि फॅमिली असावी तर अशी असं वाटतं मला अक्षयच्या भावांना भेटल्यानंतर मला त्यांच्यासोबत पूर्ण माझी फादर फिगर वाटली ते मला ते जसे मला माझे पप्पा ट्रीट करतात सेम त्यांनी मला केलं ते माझं भावनांचं नेहमी विचार केलं त्यांनी पूर्ण प्रवासामध्ये की मला काय पाहिजे आहे माझी काय इच्छा आहे तर ते खूप केअरिंग आहेत आणि त्यांचा स्वभाव खूप जास्त चांगला आहे अक्षयच्या आईबद्दल सांगायचं तर त्या स्वभावाने खूप गोड आहे
लग्न आमचं खूप चांगलं झालं आणि हे लग्न कम्प्लीट वेगळा एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. ते विधी आणि ते सगळं होतं ज्या पद्धतीने लग्न झालं ते ॲक्च्युली मला सगळं आवडलं. फुटले हे माझ्या जगण्याला पंख फुटले.